नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत अशी झटपट होणारी गवारीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं. तर 1 चमचा टाकलेलं आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण एक कढीपत्ता टाकूया. 4 लसणाच्या पाकळ्या बघा मी कुटून घेतलेल्या आहेत आणि 2 चिमूट हिंग पावडर, थोडीशी हळद, थोडासा लसूण कणाय लालसर झाला पाहिजे. बघा एकदम काळाने हलकासा लालसर झाला बघा, अशा पद्धतीत झाला की ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये बघा एक बारीक आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलेलं. तर टमाटर सुद्धा आपण चांगलं भाजून घेऊया. टमाटर बघा सॉफ्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि मिरची पावडर आहे नुसती. त्यात काय गरम मसाला वगैरे काय नाही आहे, नुसती मिरची पावडर. ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. आणि गरम मसाला पावडर. आता ही जरा परतून घेऊया. आणि ह्याच मसाल्यामध्ये आपल्याला बघा असंच गवारी परतून घ्यायची. 250 ग्रॅम गवारी आहे. आता 1-2 मिनिट बघा एकसारखं ह्यात चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटं बघा एकसारखं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे. अर्धा ग्लास पाणी टाकले बघा बारका. आणि आता गॅस मी बारीक करते. आता हे सगळं आपण मिडियम गॅसवर केलं, तर बारीक गॅसवर आपण हे होऊन देऊया. मस्त होते बघा अशा पद्धतीत. ही मला कोणी कमेंट केल्याबद्दल मी अशी टाकलेली आहे रेसिपी. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं 1-10 मिनटं. बघा गवारीची भाजी मस्त अशी झालेली आहे, शिजलेली पण आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कारण मला अशीच रेसिपी मागितलेली, त्यामुळे मी अशा पद्धतीत रेसिपी करून दाखवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि एकदम झणझणीत अशी ही गवारी लागते बघा, 1 नंबर चवी लागते. तुम्ही करून बघा. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.